नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले मराठी टेक्निक्स या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। या व्हिडिओमध्ये पॅन कार्डसाठी ज्या PDF फाईल आपण अपलोड करतो किंवा पीक विमा भरताना ज्या PDF फाईल आपण तयार करतो त्या PDF फाईल कशा प्रकारे तयार करायच्या, त्यासाठी कोणतं सॉफ्टवेअर उपयुक्त आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। पण तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राइब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या भविष्यात येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळतील। चला तर मग सुरुवात करूया। सर्वप्रथम ब्राउझर ओपन करून घ्या। ब्राउझरमध्ये इथे URL मध्ये टाईप करा NAPS2। मी इथे टाईप करतोय। टाईप केल्यानंतर अशा प्रकारचा डॅशबोर्ड आपल्या समोर येईल। NAPS2 स्कॅन डॉक्युमेंट टू PDF या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर ह्या अशा प्रकारचा दुसरा डॅशबोर्ड आपल्या समोर ओपन होईल NAPS2। त्या ठिकाणी त्याचा लॉंग फॉर्म आपल्याला दिलेला आहे, नॉट अनदर PDF स्कॅनर 2। या सॉफ्टवेअरचे काही स्क्रीनशॉट पण इथे दिलेले आहेत खाली। स्कॅन विथ अ सिंगल क्लिक, खाली अजून ऑप्शन दिलेले आहेत बघा, रोटेट, क्रॉप, रिअरेंज, आयडेंटिटी टेक्स्ट यूजिंग OCR, अशा प्रकारे वेगवेगळे ऑप्शन त्याच्या सॉफ्टवेअरमधले इथे स्क्रीनशॉट डिस्प्ले केलेले आहेत। सॉफ्टवेअर आपल्याला डाउनलोड करायचं आहे, त्यासाठी आपण डाउनलोड या टॅबवर क्लिक करतोय। सॉफ्टवेअर डाउनलोड प्रोसेसिंगमध्ये बघा, हे सॉफ्टवेअर डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला याचा सेटअप आपल्या PC मध्ये करायचा आहे। PS2चे इन्स्टॉलेशन माझ्या PC मध्ये करतोय बघा। इथे इंग्लिश ओके करा। त्यानंतर त्यांचे टर्म्स अँड कंडिशन इथे आपल्याला ॲक्सेप्टवर टिक मार्क करायचं आहे। त्यानंतर नेक्स्टवर क्लिक करा, पुन्हा नेक्स्ट। त्यानंतर डेस्कटॉप आयकॉन क्रिएट करू का म्हणतो, इथे टॅबवर क्लिक करा, नेक्स्टवर क्लिक करा, पुन्हा नेक्स्ट। अशा प्रकारे इन्स्टॉलेशन आपल्या PC मध्ये सक्सेसफुल झाले। इथे फिनिशवर क्लिक करायचं आपल्याला। फिनिश केल्यानंतर अशा प्रकारचं NAPS2चा डॅशबोर्ड आपल्या समोर ओपन होईल। त्यामध्ये स्कॅन, प्रोफाईल, OCR, इम्पोर्ट अशा प्रकारचे वेगवेगळे टॅब आपल्या समोर दिसतील। या ठिकाणी आपल्याला प्रोफाईल पहिले क्रिएट करून घ्यावी लागेल, कारण की प्रोफाईलमध्ये जे स्कॅनर आपल्याकडे अवेलेबल आहे ते आपल्याला इथे या सॉफ्टवेअरमध्ये डिस्प्ले करावे लागेल। त्या ठिकाणी प्रोफाईलवर क्लिक करताना न्यूवर क्लिक करा, त्यानंतर चूज डिव्हाइस, इथे स्कॅनर आपल्याला डिस्प्ले करायचं आहे, इथे ओके करायचं आहे। पुन्हा ओके केल्यानंतर या ठिकाणी जी सेटिंग आहे A4 वगैरे, इथे मी A4 करतोय आणि 200 DPI करतोय। या अशा प्रकारची सेटिंग आपल्याला इथे ॲडजस्ट करून घ्यावी लागेल। त्यानंतर ओकेवर क्लिक करायचे आणि डनवर क्लिक करायचे आपल्याला। डन केल्यानंतर स्कॅनर हे या सॉफ्टवेअरमध्ये अटॅच होईल। त्यानंतर त्या ठिकाणी मी इथे एक इमेज स्कॅन करतोय। स्कॅनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा टॅब ओपन होतो आहे। ॲक्वायरिंग डाटा, रन इन बॅकग्राऊंड इथे डिस्प्ले होते आहे। इथे प्रोसेसिंगमध्ये दाखवते बघा स्कॅनिंग। हे PDF फाईल आणि JPG फाईल तयार करण्यासाठी उपयुक्त असे सॉफ्टवेअर आहे। अशा प्रकारे स्कॅन होत आहे। स्कॅनिंग कंप्लीट झाली बघा। स्कॅन कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला एक इमेज डिस्प्ले होईल इथे, ती आपल्याला सेव्ह PDF या ठिकाणी PDF आपण नाव टाकून PDF ही आपण सेव्ह करू शकतो। इथे दुसरा ऑप्शन आहे सेव्ह इमेज, या ठिकाणी आपण ही इमेज JPG PNG टाईपमध्ये सेव्ह करू शकतो। आणि ईमेल PDF, यामध्ये PDF ही डायरेक्टली ईमेलसुद्धा आपण करू शकतो। पुढील ऑप्शन आहे प्रिंट, त्यानंतर इमेज। यामध्ये इमेजवर क्लिक केल्यानंतर आपल्याला क्रॉप करता येईल इमेज, ह्यू सॅच्युरेशन वगैरे इफेक्ट पण आपल्याला देता येईल। अशा प्रकारे या सॉफ्टवेअरमधून आपल्याला PDF आणि JPG फाईल तयार करता येतील। जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या भविष्यात नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचतील। धन्यवाद।